नमस्कार मित्रांनो, iiiEMच्या मराठी चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. हा एक आमचा iiiEMचा प्रयास आहे की आपल्या मराठी माणसाला पण एक्सपोर्ट इम्पोर्टमध्ये आणायचं आणि एक्सपोर्टमध्ये जागरूकता आणायचं. आज मोदीजी $400 बिलियन मिशन सकट बेसिकली भारतातनं एक्सपोर्ट वाढायचा प्रयत्न करून राहिले. तर त्याच्यामध्ये आपला मराठी माणूस पण एक सहभागी होईल आणि तिला पण याला माहिती जागरूकता मिळेल. तो एक आम्ही प्रयास करून आल्याचा iiiEM. तर जर तुम्हाला आमचा हा प्रयास आवडला आहे तर हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या ॲटलिस्ट 10 मित्रांबरोबर शेअर करा आणि तुमच्या फेसबुक पेजवरती इंस्टा पेजवरती शेअर करायचं आहे. आपले मराठी माणसं पण या वस्तूला घेऊन जागृत होतील आणि जास्तीत जास्त लोक या इंडस्ट्रीमध्ये येऊन स्वतःचं भारतामधलं एक्सपोर्ट वाढवण्यामध्ये प्रयत्नशील राहतील. राईट. आम्ही हे सगळे प्रोग्राममध्ये खूप सगळ्या माहिती प्रोव्हाइड करतो एक्सपोर्ट इम्पोर्टला घेऊन. जर तुम्हाला माहिती जास्त हव्या असेल तर खूप त्यामध्ये खूप सगळे व्हिडिओ आम्ही ठेवलेले आहेत, ते तुम्ही एकदा बघून घ्या, जे तुम्हाला खूप एक्सपोर्टला घेऊन माहिती देतील. त्याच्यानंतर पण तुमच्या मनात काही प्रश्न आहे तर हॅशटॅग आस्क iiiEM लिहून तुमचा हा प्रश्न विचारा. इट विल मच ऑफ अवर प्लेजर टू गिव्ह द आन्सर. राईट. जर मी आजचा प्रश्न एक इम्पॉर्टंट प्रश्न घेतला तर आपल्या खूप सगळ्या लोकांना एक प्रश्न असतो की सर एक्सपोर्ट इम्पोर्ट खूप कागजी कामकाज आहे, खूप सगळे कागद लागतात, खूप डॉक्युमेंट लागतात, लिगल प्रोसिजर्स आहे. खरेखर तसं आहे का? मित्रांनो, जर मी गोष्ट केली तर एक्सपोर्ट इम्पोर्ट एक सर्वात जास्त सिस्टमॅटिक काम. शेवटल्या 20 वर्षापासून मी या इंडस्ट्रीमध्ये आहे. राईट. आणि 2008 पासून आम्ही एक पायोनियर इन्स्टिट्यूशन म्हणून एक ऑर्गनायझेशन चालू केलं होतं iiiEM म्हणून. त्या लोकांना जागृत करायचं काम करत होतं. लोकांना त्याच्या आधी एक्सपोर्ट डॉक्युमेंटेशन घेऊन भीती होती, कसं बनवायचं, काय बनवायचं. फ्रँकली सांगू, मोजके 8 ते 10 डॉक्युमेंट्स आहे. मोजके 8 ते 10 डॉक्युमेंट्स आहे आणि ते पण कसे स्टँडर्ड फॉर्म्स बनवलेले आहेत. तुम्हाला फक्त फिल इन द ब्लँक्स, रिकाम्या जागा भरा, तेवढंच करायचं आहे. कुठलं पण प्रोडक्ट असेल, म्हणून आम्ही ड्युरिंग द प्रोग्राम सगळे डॉक्युमेंट देऊन भरून बनता शिकवतो. काही आपल्याला जवळ स्टँडर्ड डॉक्युमेंट्स. आणि आता तर मोदीजींनी आल्यानंतर खूप सगळ्या वस्तू ऑनलाईन केलेल्या आहेत, तर दॅट बिकम्स मोर इझी. तर तुम्हाला फक्त फ्रँकली म्हटलं तर एकच डॉक्युमेंट प्रॉपर बनवायचं आहे एक्सपोर्टचं. कुठलं माहिती आहे? प्रोफॉर्मा इनवॉइस. एकच डॉक्युमेंट बनवायचं, बाकी सगळे डॉक्युमेंट जे आहे त्याच्यावरतीच बेस झालेले आहेत. जसं आपला CA आपलं इन्कम टॅक्सचं रिटर्न भरतो का तर GSTचं रिटर्न भरतो, तसंच ह्या फील्डमध्ये CAचे आहेत, कस्टम हाऊस एजंट. तुम्ही त्यांना प्रोफॉर्मा इनवॉइस द्या, तुझ्या प्री शिपमेंट डॉक्युमेंट, पोस्ट शिपमेंट डॉक्युमेंट सगळे ते बनवतो. काही डिफिकल्ट डॉक्युमेंट कारण ते सगळे तर तुम्हाला फक्त प्रिंटच करायचे असतात, बँकेमध्ये सबमिट करायचं. बँकेचे आपण स्टँडर्ड फॉर्मॅट्स दिलेले आहे. बँकेत तुम्ही म्हणून बँकचा स्टँडर्ड फॉर्मॅट दिले, डॉक्युमेंटच करा, त्यांना देऊन द्या. कस्टममध्ये पण फक्त तुम्हाला प्रोफॉर्मा इनवॉइस बनवली, बाकी सगळे डॉक्युमेंट तुमच्या CAचे बनवले. म्हणजे डॉक्युमेंटेशनला घेऊन तुम्हाला भीती वाटत असेल का नाही, असं काही करायचं जरूर नाही आहे. तुम्हाला डॉक्युमेंट नसले पण फक्त तुम्हाला एक प्रोफॉर्मा इनवॉइस कसा बनवायचा, कारण की तो कॉन्ट्रॅक्ट आहे आणि तो पण इंटरनॅशनली स्टँडर्डाइज केलेला आहे. राईट. की एकदम प्रॉपर सिस्टमॅटिकली कॉन्ट्रॅक्टमध्ये काय काय असायला पाहिजे, काय काय माहिती असायला पाहिजे, त्याची काय काय इम्पॅक्ट आहे तेवढी जर तुम्ही जाणून घेतली, समजून घेतली, तर तुम्ही पण एक्सपोर्ट इम्पोर्टचं डॉक्युमेंटेशन स्वतः आपण बनवू शकतो. म्हणून आम्ही जे आमचे प्रोग्राम करतो त्याच्यामध्ये पण एक्सपोर्ट इम्पोर्ट डॉक्युमेंटेशन सिस्टमॅटिकली शिकवतो लोकांना. राईट. डॉक्युमेंट देऊन त्यांना कशामध्ये भरावे, काय तर काम ते बनवून ते शिकवायला. तर तुम्हाला पण जर बेसिकली ती माहिती हवी असेल प्रॉपर्ली तर जाणून घ्या. आमच्या काउन्सिलरशी एकदा गोष्ट करा, तुम्हाला समजेल की आम्ही कशी तर सिस्टमॅटिकली एक्सपोर्ट इम्पोर्ट करवतो आणि त्या सिस्टमॅटिकली एक्सपोर्टला वाढवण्यासाठी आम्ही प्रयत्न करतो. तर मनातली भीती जी आहे एक्सपोर्ट इम्पोर्ट डॉक्युमेंटेशनला घेऊन, का तर कस्टम्सला घेऊन, का तर दुसऱ्या कुठल्या गव्हर्नमेंट डिपार्टमेंटला घेऊन, अशा भीतीमध्ये नका राहू. प्रॉपर सिस्टम समजून घ्या आणि जर प्रॉपर सिस्टम समजून डॉक्युमेंट्समधलं मोजके 8 ते 10 डॉक्युमेंट आहे, त्याच्यामध्ये तुमचं एक्सपोर्ट भारतातनं विश्वामध्ये कुठल्या पण देशामध्ये जाऊन तुम्ही करू शकता. राईट. हे स्टँडर्ड सिस्टम आहे जे वर्ल्ड वाईड फेमस. राईट. तर तुमच्या मनातली भीती दूर करायचा मी प्रयत्न केला आहे. जर तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर मी रिक्वेस्ट करतो आमच्या मिशनला ॲटलिस्ट 10 लोकांपर्यंत शेअर करा, 10 मित्रांबरोबर शेअर करा. ॲटलिस्ट तो भाग तुम्ही करू शकता. प्लस तुमच्या फेसबुक पेजवरती, इंस्टा पेजवर शेअर करा. लाईक करायला नका विसरू, जे मला मोटिवेशन दिले असे तुम्हाला इन्फॉर्मेशन व्हिडिओ बनवण्यासाठी. राईट. आणि तुम्ही नवीन व्ह्यूवर आता चॅनलला सबस्क्राईब करायला नका विसरू आणि बेल आयकॉन दाबायला नका विसरू. याच्याने तुम्हाला लोकांना रेग्युलर बेसवरती सगळे अपडेट्स मिळत राहिले. राईट. तर या आपण सगळे मिळून भारतातला एक्सपोर्ट वाढवू आणि भारतातले ते सोनेरी दिवस होते ते भारतात परत आणायचा प्रयत्न करू. जय हिंद, जय महाराष्ट्र.